नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आणि नवरात्राचे दिवस आहे, कडाकणीची आठवण आली। कडाकणी शास्त्रशुद्ध पद्धतीने केली उत्तम होते, तशी खायला छान लागते चहा बरोबर। चला करूया। मैदा साधारण 1 वाटी जर मैदा असेल, 4 चमचे रवा आपण घेऊ, 2 चमचे साजूक तूप, चिमूटभर मीठ, हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि थोडंसं कडकच भिजवायचं। म्हणजे पोळ्या किंवा पुऱ्यांना भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं कडक। 1 वाटी जर मैदा असेल तर 2 चमचे पिठी साखर, या हिशोबाने आपण यात पिठी साखर घालू। पिठी साखर असल्यामुळे पाणी घालताना थोडं बेताचं सांभाळून पहिलं थोडं घालायचं पाणी। हे व्यवस्थित भिजल्यानंतर 5 मिनिटं ठेवून याची पुरी लाटायची। आपण एक मोठी पोळी लाटू, तांदळाचं पीठ, आणि जेवढी पातळ पोळी लाटता येईल तेवढी पातळ पोळी लाटायची। हे जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटा। म्हणजे तुम्ही बघत असाल की इथून आपल्याला खालचं लाकूड दिसतंय। अशा ह्याच्या आपण पुऱ्या बनवून घेऊ। याच्यावर असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे या फुलणार नाही। हे एवढं पातळ असावं। आता तुम्ही बघत असाल की मी गॅस बंद केलेला आहे, म्हणजे पुरी लाल होण्याचा प्रश्न नाही आणि ही कडकही व्हायला हवी। आता तुम्ही पाहिलं असेल की या मी एकावर एक ठेवल्या, एक ह्याला व्यवस्थित शेप आल्यानंतर ह्याला असं दाबून ठेवलं की या तळल्याही जातील, कडकही होतील। ह्याचं तेल छान निथळू द्यायचं आणि मग बाहेर काढायचं। बाहेर काढलं असं पसरून ठेवायचं। आता तुम्ही पाहू शकाल की ही जी आधीची झाली ही अशी छान कडक झाली। याच्याबरोबर वेणी आणि फणी असं सुद्धा करतात। आता वेणी आणि फणीचं काय महत्त्व आहे तर ते कुडाल तुमच्या इथले ज्या ज्येष्ठ व्यक्ती असतील, आजी, आत्या, मावशी, कोणी, त्यांना विचारा, आईला विचारा, पण ती सुद्धा याच्यातूनच करतात। आणि हा फुलोरा नावाचा प्रकार असतो। मग त्या देवीच्या नवरात्रात किंवा महालक्ष्म्यांना, गणपतीला असा हा फुलोरा करतात। महाराष्ट्रात ही पद्धत आहे। पहिले वेणी करू आपण। वेणीसाठी अशी ही लांब गोळी,
जेवढं याला लांब करता येईल तेवढं लांब करायचं. हा एक. आणि मग ह्याची वेणी बनवायची. ही वेणी ही पण अशी मंद आचेवर पांढरीच तळून घ्यायची. तर अशी आहे ही कडाकणी, वेणी, फणी. हा आहे खासियत बाजार. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा.